शेवटी रामराज्य म्हणजे काय असतं, जिथं प्रत्येक नागरिक सुखी असतो त्याला आपण रामराज्य म्हणतो. आणि तिथं सर्व लोकांचं आरोग्य चांगलं असतं, तिथं खऱ्या अर्थाने लोक सुखी राहत असतात. आणि जीवनामध्ये सर्वात अनमोल काय असते तर ती मानवाची दृष्टी असते. दृष्टी असते म्हणून आपण आपल्या नातेवाईकांना बघू शकतो, आजूबाजूचं सौंदर्य बघू शकतो, आपण आपले दैनिक जे व्यवहार आहेत ते सुद्धा करू शकतो. परंतु अनेक वेळेला आपल्याला माहिती नसतं की आपल्याला चष्मा लागलेला आहे. अनेक छोटी मुलं असतात, शाळेमध्ये अभ्यास करत असताना त्यांना त्रास होत असतो, त्यांनासुद्धा माहिती नसतं की आपल्याला चष्मा आहे. अशा वेळेला हे जे मिशन सिंधुदुर्ग लाईव्हने सुरू केलं, खरं तर आपल्याला थोडीशी पार्श्वभूमी सांगितली पाहिजे तिमलो कुटुंबियांच्याबद्दल. की तिमलो कुटुंबीय मुळात सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आले ते एका सामाजिक जाणीवेतून आले. रेडीमधलं ज्यावेळेला अर्थव्यवस्था कोलमडलेली होती, ज्यावेळेला जगभर मायनिंगचा व्यवसाय अडचणीमध्ये आला, त्यावेळेला या जिल्ह्यामध्ये त्या गावातले युनियनचे लीडर्स असतील, तिथले सरपंच असतील, हे सगळे माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की आमची अर्थव्यवस्था बंद पडली, आता मुलांना शाळेत कसं पाठवायचं आम्हाला प्रश्न आहे, आम्ही आमचं रोजचं जीवन कसं चालवायचं असा प्रश्न आहे. आणि त्यावेळेला अंबट साहेबांचे वडील यांचा मुद्दाम या ठिकाणी उल्लेख केला पाहिजे. ते तिमलो साहेब यांना मी विनंती केली की तुम्ही या ठिकाणी या आणि यांना रिलीफ द्या. मला एक छोटीशी गोष्ट आपल्यासाठी सांगायची अशी आहे की अनेक लोक आपला व्यवसाय करत असतात, कोट्यवधी रुपये मिळवत असतात, परंतु सामाजिक जाणीव फार कमी लोकांना असते. त्या काळामध्ये ज्या मायनिंग कंपनीच्या माईन्स बंद पडलेल्या होत्या त्याच्या कामगारांनी आणि आमची मीटिंग चालू होती. आदरणीय अवधूत टेंबलो साहेबांनी मी शेजारी बसलो होतो, समोर कामगार बसलेले होते आणि त्यांनी त्याला सांगितलं की ही माईन आता तुमची सुरू करायची आहे, तुमच्या काय मागण्या आहे. तर त्यांनी म्हणाले की आम्ही जेव्हा रिटायरमेंट घेतली त्यावेळेला आम्ही 4 कोटी रुपये आमची कंपनी द्यायची होती, तर आमची एवढीच अपेक्षा आहे की आमचे 4 कोटी रुपये तुम्ही आम्हाला द्या. टेंबलो साहेब म्हणाले की मी तुम्हाला 4 कोटी देणार नाही. मला वाटलं की हे व्यावसायिक आहेत, कदाचित म्हणतील की 4 कोटीच्या ऐवजी 3 कोटी घ्या वगैरे. त्याला त्यांनी एक गोष्ट त्यांना सांगितली की तुम्ही रिटायरमेंट घेतली त्याला आता 7 वर्ष झाली. 7 वर्षापूर्वी तुम्हाला जर 4 कोटी मिळाले असतील, त्या काळामध्ये 4 कोटी फार मोठी रक्कम असते, तर आज तुम्ही ते बँकेमध्ये ठेवले असते तर तुमचे 7 कोटी रुपये झाले असते. मी तुम्हाला 4 कोटी देणार नाही, मी तुम्हाला 7 कोटी रुपये देणार. असे म्हणणारी माणसं आयुष्यामध्ये फार विरळ असतात आणि अशा कुटुंबामध्ये अंबर टेंबलो त्यांचे चिरंजीव आहेत. आणि त्याच्यामुळे सिंधुदुर्ग लाईव्ह हा केवळ व्यवसाय म्हणून ते बघत नाही, तर सामाजिक जाणीवेतून त्यांचं हे चॅनल चालतं.